व्हिसा स्टॅम्पिंग झाल्यावरती एकच धावपळ उडाली. जे स्वप्नात पाहिलं होतं ते वास्तवात येता उगाच भीती वाटू लागली. भेटीगाठी झाल्या, खरेदी झाली, सत्कार झाले, बॅगही भरली. ही सगळी गडबड लग्नाच्याही वर झाली. घरातून पाय काढायच्या वेळेला लक्षात आलं आजीशी थोडंसं बोलायचं राहूनच गेलं. स्वप्नांची दुनिया बाहेर होती, आपुलकीची छाया घरातच होती. काहीतरी मिळवण्यासाठी हे एवढं सारं सोडायचं. आता या घरासमोरच्या अंगणात आम्ही पुन्हा कधी खेळायचं? आज अश्रूंचे वजन स्वप्नांनाही जास्त झाले आहे. नकोच ती अमेरिका असं हजारदा वाटून गेली. विमानतळावर मित्रमंडळींची गर्दी जमली होती. कधी नव्हे त्या अंगाऱ्याची पुढी मी खिशात ठेवली होती. हसत होतो, बोलत होतो, सगळ्यांचा निरोप घेत होतो, पण त्या विमानतळावरच्या झगमगाटातही मी एकटाच पडलो होतो. पाठ फिरवण्याची वेळ झाली. बाबांची पापणी हलकीच गलबलली. बरंच काही बोलून गेली. साता समुद्रापलीकडे निघालायस, समृद्धीच्या राज्यात निघालायस. यशाच्या शिखरावर चढताना इकडची काळजी करू नकोस, पण पत्र लिहायला मात्र विसरू नकोस. एका डोळ्यात कौतुक आहे, दुसऱ्या डोळ्यात काळजी. तुझी खूप आठवण येईल रे दिवाळीच्या सकाळी. व्यावसायिकतेच्या दुनियेत मनातला ओलावाही जप जसा आहे जाताना परत येताना तसाच अस. पाश्चात्य संस्कृतीत झालाच जरी दंग तोल नको सोडू. विमानात मिळेलच सर्व, पण डाव्या बाजूच्या कोपऱ्यात लाडू ठेवलेत बांधून ते नको विसरू. मित्र विचारतात मी काय मिस करतो. कसं सांगू मी काय मिस करतो. शाळेत फायनलला पहिल्या बॉलवर आउट झालो होतो. गणपतीच्या मांडवात मुद्दाम भांडलो होतो. फायनल इयरच्या पार्टीत खूप रंगलो होतो. आईच्या हातचं कधी मनसोक्त जेवलो होतो. कसं सांगू मी काय मिस करतो. इथली सुसंस्कृत संपन्नता पाहून तोंडात बोट जातात, मात्र समृद्धीच्या देशातले लोकही समाधान शोधतात. इथल्या इंग्रज झालेल्या पंजाबी गुजरात्यांच्या पोरांना पाहून डोक्यात सणक भरते, पण मराठी मंडळीतही इंग्रजी बोलणाऱ्यांची अक्षरशः किव येते. मित्रत्वानं वाजवतात, पण मित्र कधीच नसतात. इथल्या सर्व गणितांची उत्तरं नेहमी शून्यच येतात. म्हणूनच वाटतं देऊन टाकावे जिंकलेले सारे किल्ले, राहावं परत आपल्याच देशात मावळ्यांच्या संगतीत. राजाभाऊची भेळ खावी, फडतरीची मिसळ चापावी, रंकाळ्यावर उगीच इकडनं तिकडे चक्कर मारावी, राजाबाळाचं पान खाऊन कोल्हापुरी शिवी प्रेमानं घ्यावी. त्याची उधारी राहिलीच की द्यायची. परका आभाळ जिंकण्यासाठी जमीन आम्ही सोडली. इथूनही आभाळ दिसतंय तेवढंच उंचं, पण आता तर पायाखाली जमीनही नाही उरली. कावळा राहिलो ना हंस, झालो आम्ही अधांतरी, झालो आम्ही अधांतरी.